जय शिवराय मित्रांनो, माझे नाव आदित्य जाधव. मी स्वागत करत आहे आपले माझे यूट्यूब चॅनल आदित्य क्रिएशन यामध्ये. तर चला पाहू आपला आजचा आभार बॅनर. चेंज करण्यासाठी युनिकोड श्रीदेवीवर क्लिक करायचं. त्यानंतर आपले काही नाव असेल ते मराठी तिथं टाईप करायचं. मी तर आदित्य जाधव माझं नाव आहे ते टाईप करतो, आदित्य जाधव. इथे श्रीदेवी कोडवर क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या पिक्सलॅबवर यायचं आहे आणि इथे तो कोड पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही हा भाग तुम्ही सगळा पूर्ण HD क्वालिटीमध्ये आहे आपला बॅनर. त्यानंतर आपण शेप वगैरे सगळं घेऊ शकतो इथून. तर जय शिवराय मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.